कसे आहात सगळे? तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे पायल रेसिपीज मध्ये। आज आपण मस्त अशी हॉटेल स्टाईल मऊ लुसलुशीत अशी इडली बघणार आहोत। तर ती कशी बनवायची चला आपण बघूया। तर हॉटेल स्टाईल इन्स्टंट इडली बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत 1 कप पोहे म्हणजेच 250 ग्रॅम एवढे मी इथे पोहे घेतलेले आहेत। आता हे जे पोहे आहेत हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून छान असे बारीक करून घ्यायचे आहेत। चला तर मी हे करून घेते। तर इथे पोहे जे आहेत हे मी छान असे बारीक करून घेतलेले आहेत। हे रवाळ असे बारीक होतात, पूर्ण याची पावडर वगैरे होत नाही। तर इथे पोह्यांबरोबरच आपल्याला 1 कप रवा लागणार आहे। रवा घेताना आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे। माझ्याकडे जाड रवा होता म्हणून मी मिक्सरच्या भांड्यात टाकून याला बारीक करून घेतलेला आहे। आता हा रवा सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊ। आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दही। तर मी इथे अर्धा कप दही घेतलेला आहे, घरचंच लावलेलं दही आहे। तर हे आता आपण यामध्ये टाकून घेऊ। चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे। आता हे आपण आधी छान असं मिक्स करून घेऊ, नंतर आपल्याला यामध्ये थोडं पाणी टाकावं लागणार आहे। आता मी इथे दही छान असं मिक्स करून घेतलेलं आहे यामध्ये। आता थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि छान असं इडलीचं बॅटर असतं तसंच आपल्याला बॅटर हे रेडी करून घ्यायचं आहे। आजची जी आपली इन्स्टंट इडली आहे ती अगदी मस्त आणि सॉफ्ट होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि तुम्हाला आजची इडली आवडली तर लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील। आता इथे जे बॅटर आहे हे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। यामध्ये बघा मी 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे। आता हे जे बॅटर आहे हे आपण रेस्टला ठेवून घेऊया। तर आता जे आपलं बॅटर आहे हे आपल्याला 20 ते 30 मिनिटांसाठी रेस्टला ठेवायचं आहे। जोपर्यंत हे मी रेस्टला ठेवते आहे तोपर्यंत मी आता एक ब्लॉग शूट करणार आहे। तुम्हाला माझं एक ब्लॉगिंगचं चॅनल आहे ते माहिती आहे की नाही? माहिती नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही माझे ब्लॉग्स जे आहेत हे बघू शकता। खूप छान छान ब्लॉग्स मी तयार केलेले आहेत। तर चला आता आपण अर्ध्या तासानंतर भेटूया। तर इथे आपल्या बॅटरला जवळपास 20-30 मिनिटं झालेले आहेत। आपलं बॅटर जे आहे हे छान असं रेस्टला ठेवून झालेलं आहे। आता आपल्याला बॅटर मध्ये 1 पॅकेट इनोचं टाकायचं आहे, कारण आपण इथे इन्स्टंट इडली तयार करतोय म्हणून आपल्याला इनो टाकावं लागणार आहे। यावर आपल्याला थोडं पाणी टाकायचंय आणि हे छान असं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचंय पटकन। तर बघा अशा प्रकारे मी छान असं मिक्स केलेलं आहे आणि इथे जे इडलीच्या प्लेट्स आहे त्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपल्याला हे बॅटर पटकन ओतायचं आहे। आणि आजची जशी आपली रेसिपी अगदी मस्त आणि इन्स्टंट आहे, तशाच मी बऱ्याच साऱ्या रेसिपीज या आधी सुद्धा केलेल्या आहेत। त्या तुम्हाला बघायच्या असतील तर मी आय बटनवर देईन, तिथे जाऊन तुम्ही त्या नक्कीच बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील। तर बघा मी इथे 4 ज्या प्लेट्स आहेत ह्या भरून घेतलेल्या आहेत आणि पुन्हा 1 प्लेट भरेल एवढं बॅटर अजून शिल्लक आहे। आता मी इथे 2 ते 3 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे इडलीच्या भांड्यामध्ये आणि यामध्ये 1 निंबू कट करून टाकलेला आहे, म्हणजे जे इडलीचं भांडं आहे हे छान असं स्वच्छ राहतं, ते काळं पडत नाही। आता ह्या ज्या प्लेट्स आहेत ह्या आपल्याला ठेवायच्या आहेत आणि प्लेट्स ठेवताना हे जे होल असतं यावर नेक्स्ट इडली आली पाहिजे। हे बघा अशा प्रकारे, म्हणजे सर्व ज्या इडल्या आहेत ह्या छान अशा तयार होतात। बघा आता ह्या होलवरती मी ही साईडची इडली ठेवलेली आहे। आता 20 ते 25 मिनिटं आपल्याला हे छान असं करून घ्यायचं आहे। तर इथे जवळपास 20 मिनिटं झालेले आहेत। मी गॅस बंद करून 5 मिनिटं झालेले आहेत आणि इडली जी आहेत ही बऱ्यापैकी थंड झालेली आहे। सुरुवातीला इडली ही थोडी आपल्याला चिकट लागते 20 मिनिटं झाल्यानंतर, पण गॅस बंद करायचा आहे आणि थोडा वेळ थंड होऊ द्यायचा आहे। थंड झाल्यानंतर इडली छान अशी सॉफ्ट आपल्याला लागते। आता हे आपण डिमोल्ड करून घेऊ। आता इडली आपल्याला काढून घ्यायची आहे, त्यासाठी छोट्या चमच्याच्या साह्याने आपल्याला अशा प्रकारे याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत। अगदी अलगद आणि मस्त ही इडली निघते, छान अशी फ्लफी सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता। हे बघा किती मस्त छान अशी फ्लफी इडली आपली इथे रेडी झालेली आहे। याचे तुम्ही म्हणजे याची जी जाडी आहे ती बघू शकता, तीही किती मस्त पडलेली आहे। आता अशाच आपण सर्व इडली ज्या आहेत ह्या काढून घेऊ। तर बघा इथे आपली मस्त अशी हॉटेल स्टाईल फ्लफी इडली ही खाण्यासाठी रेडी आहे। जाडी बघा किती सुंदर आणि मस्त पडलेली आहे। मी तुम्हाला तोडून दाखवते, बघा किती फ्लफी आपली इडली झालेली आहे।
तुम्हीही अशा प्रकारे इडली ही घरी बनवून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका। चला तर मग आपण भेटूया असेच एका छानशा रेसिपी सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा। टेक केअर, बाय बाय।